हॅलो फ्रेंड, छायाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आजच्या कुकिंग ब्लॉगमध्ये मी नारळी भात बनवणार आहे। त्यासाठी लागणारी सर्व तयारी मी केली आहे। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। नारळी भात बनवण्यासाठी एक वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहेत। ह्या तांदळाला आता आपण स्वच्छ धुवून घेऊया। तांदूळ मी इथं स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेले आहेत। आता आपण भिजण्यासाठी यामध्ये पाणी घालून घेऊया। अर्धा तास भिजून घेणार आहोत। नारळाचा भात बनवण्यासाठी येथे आपण बासमती तांदूळ अर्धा तास भिजून घेतलेला आहे। ओलं नारळ 1 वाटी किसून घेतलेला आहे। गूळ पण 1 वाटी किसून घेतला आहे। तूप, 4 इलायची, 4 लवंग, काजू, मनुके हे सर्व साहित्य घेतलेले आहे। चला तर मग आपण नारळी भात बनवायला सुरुवात करूया। कढई गरम झाली आहे। आता यामध्ये आपण तूप घालून घेऊ। आता यामध्ये लवंग, इलायची आपल्याला आता यामध्येच मनुके आणि काजू घालून घेऊया। हे आपल्याला मीडियम गॅस फ्लेमवर आपल्याला छान परतून घ्यायचं आहे। तर हे छान परतून झालेले आहे। आता यामध्ये आपण तांदूळ घालून घेऊ। तांदूळ पण छान यामध्ये परतून घ्यायचे आहे। हे छान परतून घेतलेलं आहे। आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊया। 1 वाटी तांदळासाठी मी इथे 1.5 वाटी पाणी घालून घेत आहे। येथे आपण 1.5 वाटी पाणी घालून घेतलेलं आहे। थोडं मीठ पण घालून घेऊ। आता मीडियम गॅसवर आपल्याला हे तांदूळ हा शिजून घ्यायचा आहे। 10 मिनिटं झाली आहेत। बघू शकता भात छान मोकळा झालेला आहे आणि छान शिजला पण आहे। आपण 1 वाटी गूळ किसलेला घेतलेला आहे, तो घालून घेऊया। तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ कमी जास्त करू शकता। आता हे छान मिक्स करून घेऊ। त्यामध्ये आपण किसलेलं ओलं नारळ पण घालून घेऊ। आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे। इथे गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे। बघू शकता हे छान मिक्स करून घेतलं आहे। आता हे झाकण ठेवून आपण 10 मिनिटं छान शिजून घेऊ। इथे गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे। 10 मिनिटं झाले आहेत। आता आपण गॅस बंद करून घेऊ। आपण भात झाला का चेक करून घेऊया। बघू शकता भात किती मोकळा आणि छान झालेला आहे। तर आपला नारळी भात तयार आहे। आता आपण याला सर्व करून घेऊया।
बघू शकता नारळी भात खूप छान झालेला आहे। तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा। आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा। आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत।